इब्री लोकांश पत्र अध्याय एक। बायबल से पुस्तक इब्री लोकांश हे यहुदी लोकांसाठी लिहिले गेले होते, ज्यांनी येशूला त्यांचा तारणहार म्हणून स्वीकारले होते। त्यांना यहुदी धर्माच्या परंपरांमध्ये परत जाण्याचा धोका होता, कारण त्यांनी ख्रिश्चन धर्माच्या मातीत मुळे रोवली नाही। हे पत्र यहुदी धर्मातील अनेक ख्रिश्चन धर्मांतरितांच्या चुकांचा प्रतिकार करण्यासाठी आणि दुरुस्त करण्यासाठी लिहिले गेले होते, ज्यांना येशूच्या सुवार्तेसह जुन्या कराराचे कायदे कायम ठेवायचे होते। जणू काही तारण साध्य करण्यासाठी ख्रिस्ताची कृपा अपुरी होती। इब्री लोकांश लेखक अज्ञात आहे, परंतु आपल्याला माहित आहे की देवाने त्याला प्रेरित केले, जसे त्याने बायबल मधील इतर पुस्तकांच्या लेखकांना प्रेरित केले। इब्री लोकांश पहिल्या अध्यायात देवदूतांवरील ख्रिस्ताचे श्रेष्ठत्व सिद्ध करून जुन्यापेक्षा नवीन कराराचे श्रेष्ठत्व दाखवण्याचा लेखकाचा हेतू आहे। वचन एक अनेक भागात आणि अनेक मार्गांनी भूतकाळात देव संदेष्ट्यांकडून पितरांशी बोलला। संदेष्टा किंवा वडिलांपैकी कोणालाही संपूर्ण सत्य नव्हते, परंतु प्रत्येकाकडे एक भाग होता। भाग त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारे आले, स्वप्नांमध्ये, देवदूतांच्या भेटींमध्ये। वचन दोन देव आपल्याशी येशूद्वारे आणि येशूमध्ये बोलला, कारण तो आपल्यासाठी देवाचा संदेश आहे। येशूद्वारे देवाचा संदेश काय होता? देव प्रेम, कृपा आणि दयेचा देव आहे। तो एक क्षमाशील देव आहे, जो मनुष्यावर रागावलेला नाही, परंतु मनुष्याशी सहवास करू इच्छितो। येशू हा संदेष्ट्यांपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण त्याच्याकडे देवाचे संपूर्ण सत्य होते। वचन तीन येशू हा देवाच्या गौरवाचा उत्कृष्ट आहे। येशूच्या द्वारे आपण देवाला तितकेच पाहतो, जितके मनुष्य त्याला पाहू शकतो। येशू पित्याच्या उजव्या हाताला बसला आहे। वचन चार जेव्हा आपल्याला देवाच्या विशालतेची जाणीव होते, तेव्हा आपण कसे काहीच नाही याची जाणीव होते। यहुदी लोक या जाणीवेपर्यंत पोहोचले आणि यामुळे त्यांना वाटले की देवदूत देवाच्या जवळ उच्च स्थानावर आहेत। येशू नेहमी देवदूतांपेक्षा वरचा होता। येशूच्या उत्कृष्ट नावावर प्रत्येक गुर्घा नतमस्तक होई। वचन पाच देवदूत हे प्राणी निर्माण केले आहेत, देवाचे पुत्र नाहीत, जसे येशू आहे। वचन सहा प्रथम जन्मलेला म्हणजे सन्मान आणि स्थितीत प्रथम क्रमाने प्रथम नाही। प्रकटीकरण पाच मध्ये देवदूत येशूची उपासना करतात। वचन सात देवदूत देवाचे सेवक आहेत, सेवा करणारे आत्मे। येशूने स्वतःला त्याच्या स्वर्गीय वैभवातून मुक्त केले आणि एक सेवक बनला, परंतु ते त्याचे स्वर्गीय स्थान नाही। वचन आठ देव येशूला देव म्हणतो। थॉमसने येशूला देव म्हटले, योहानने त्याला देव म्हटले आणि पौलाने त्याला देव म्हटले। वचन दहा देव येशूला येथे प्रभू म्हणतो आणि सृष्टीतील येशूच्या कार्याचे वर्णन करतो। वचन अकरा बारा सृष्टी देखील नाहीशी होई, परंतु तू एकच आहेस, हे ख्रिस्ताच्या स्वभावाला सूचित करते। बदलत्या जगात तो आपला खडक आहे आणि तो शाश्वत आहे। वचन तेरा ही स्थिती देवाने त्याच्या पुत्रासाठी बनवली आहे आणि येशू आता पित्याची वाट पाहत आहे की तो त्याच्या शत्रूंना पायाखाली ठेवे। हिब्रूंचा लेखक जुन्या करारातून मुक्तपणे उद्धृत करतो, कारण त्याला शास्त्रवचनांचे चांगले आकलन होते। वचन 14 या वचनात पुन्हा देवदूतांचा उल्लेख आहे।